अनंत प्या, आनंदी रहा। कुडाळ आगारासाठी 10 तर मालवण आगारासाठी 4 नवीन एसटी गाड्या आल्या आहेत। या गाड्या आणल्याच्या श्रेयवादावरून कुडाळ तालुक्यात भाजपविरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत जोरदार घमासान सुरू झालाय। पाहूयात। वैभव नायकांसाठी हे दावे काही नवीन नाहीत। कोणतेही कुडाळ मालवणमध्ये कोणतेही काम येऊ नये, योजना येऊ नये, कोणतेही विकास काम असेल त्यावेळी पहिला दावा करण्याचं काम हे वैभव नायकच करतात। मी काल एका ठिकाणी म्हटलं होतं की आज उद्या वैभव नायकांनी असं म्हटलं की चांद्रयान 3चा प्रस्ताव हा इस्रोकडे मी दिला होता, तर ते त्याच्यात काही नवल असणार नाही। आणि त्यांना ही सवय आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील तीच सवय आहे की कोणतेही काम आलं की त्याचं जाऊन श्रेय घ्यायचं आहे। म्हणून आमच्या आता कुडाळ मालवणमध्ये एक म्हण पडली की नारळ वाट्या आणि नारळ फोड्या। त्यामुळे वैभव नायकांच्या ह्या दाव्यावर काही तथ्य नाही। कारण काल आपण सगळ्यांनी बघितलं असेल की सन्माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून सन्माननीय पालकमंत्री आणि आमच्या या कुडाळ मालवणचे विधानसभा प्रभारी निलेशजी राणे साहेब यांच्या मागणीनुसार सरकारने पुरवलेल्या गाड्यातून या ज्या 10 गाड्या आहेत या कुडाळ आणि मालवण आगारासाठी मिळणार आहेत। कारण 2-3 दिवसापूर्वी आम्ही त्या ठिकाणी आगार व्यवस्थापनाकडे या प्रकारची मागणी केलेली होती। त्या दाव्यात मुळात आधी काही तथ्य नाही, त्यामुळे भूमिका घेण्याचा विषय येत नाही। ज्या दाव्यातच मुळात काही दम नसेल तर त्याच्या विरोधात भूमिका काय घेणार? खोटं बोलायची त्यांना सवय आहे, त्यांना बोलून देत। आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत। आपले कुडाळ मालवण मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार यांची वेळोवेळी ख्याती आहे की आपल्या ग्रामीण जनतेपर्यंत, ग्रामीण जनतेची मुळापासून त्यांच्या कामाची दखल घेण्याची त्यांची मूळपासून ख्याती आहे। त्याचप्रमाणे अत्यावश्यक असणाऱ्या बाबींवर लक्ष देऊन माननीय आमदार साहेबांनी लोकांची खरी गरज असणारी म्हणजे एसटी बसेस ह्याची गरज जाणून तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या कालावधीत या गाड्यांची मागणी केली होती आणि त्या गाड्यांची मंजुरी सुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या काळात झाली होती। परंतु आजच्या कालावधी आज आपल्याला कुडाळ मालवण मतदारसंघासाठी ज्या दोन्ही डेपोसाठी गाड्या मंजूर झाल्या आहेत त्या फक्त आणि फक्त आपल्या आमदार साहेबांच्याच मतदारसंघात झाल्या आहेत। याची जर समजा आपण दखल घेतली आणि ह्याच विषयाचा जर समजा आम्ही विचार केला तर नक्कीच फक्त आमदार साहेबांचं श्रेय आहे। आमदार साहेबांनी आपल्या मतदारसंघासाठी अत्यावश्यक असणारी बाब म्हणूनच आपल्या या गाड्यांची मागणी केली आणि खरोखर आमच्या मतदारसंघासाठी जी आवश्यक आहे ती बाब पूर्ण केली। प्रथमतः याचा विचार करायला गेला तर दादा साहेब यांनी इस्रो या शब्दाचीच फोड करावी। फक्त इस्रो, बाकीचे लोक म्हणतात इस्रो इस्रो म्हणून इस्रो या शब्दावर बोट न ठेवता नेमकं इस्रो या शब्दाची फोड करावी आणि तदनंतर त्या विषयावर बोलावं। आणि अर्थात आपल्या आमदार साहेबांचं जे कार्य आहे त्या प्रत्येक क्षेत्रात आमदार साहेब त्याच पद्धतीने कार्य करतात, त्यामुळे त्यांची सुद्धा बघण्याची भूमिका तशीच आहे। म्हणून आमचे आमदार साहेब प्रत्येक क्षेत्रातील कार्य, अत्यावश्यक कार्य आपण करतात, त्यातील जनतेला जी आवश्यक बाब आहे ती पूर्ण करून देतात। त्यामुळे भाजपच्या ह्या नेत्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना फुकटचं फक्त आमदार साहेबांवर, कार्य करत असणाऱ्या आमदार साहेबांवर बोट दाखवण्यापलीकडे अजून काही काम उरलं नाही असं दिसून येतंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।